हाय फ्रेंड, बघा मी आलेली आहे गावी. माझ्या माहेरी आलेली आहे आणि आत्ता जो ट्रॅक्टर वगैरे बघितलं ना, ते गायांसाठी मुरघास बोलतात त्यांना. ते जरा ते वर्षभर टिकतो गुरांना खायला. जर्सी गाय आहेत तर तो गायांसाठी कुट्टी करून ठेवतात, त्याची लोणच्या टाईप. हां, आमच्यात काळीची आई ही ढवळीची आई आणि ही माझी आई. अब ही आहे माझी आई. कसलं वातावरण भारी आहे गावी. होती मी सरपंच बाईच्या चिंच खाली आम्ही ट्रॅक्टर. हे ठाकराचं बोर कोण आहे माहितीये का? आणि हे माझं याड. अब कसं माकडवड्या मारते गावाला आल्यावर कळत कसं पण पळतो इकडे तिकडे उगाच. हा असं अवतरत. हा मग काय आलं अवतर. आता मी शाळेवाळ्या जाणार आहे. आजपासून नवीन बिझनेस चालू केलेला आहे. आईला देते मुंबईला पाठवून आणि मी वळी ते शाळ्या. जमल ना? येतील ना मला शाळेवाळ्याला? हा ना. ड्रायव्हर भारी. हाय हाय, कुठून कुठं गाडी घुसवली बघितली का? एकदम भारी ड्रायव्हर. काय नादच नाही करायचा रे? काय बाबा नादच नाही करायचा? ये ना, तू ट्रॅक्टर चालवशील? ये तो चालवता. ए खरंच नको बसू खाली तर. प्लीज कम नाही तिकडे जा, त्या सप्पेत आणि काळीला पकड. हळूहळू जायचं जवळ, पळत नाही. हे बघ, ए माकडा कुठल्या अरे याला कुठून आणलाय? हळूहळू जवळ जायचं की लांब जायचंय? यारे माझंच पोर आहे का? मला डाऊट पण येतो कधी कधी. शेळी त्याच्याकडे आली ते बघते मारायला आली का? आता काय करायचा? आता झडप मारतोय. अरे अरे ते तू त्याच्या जवळ गेल्यावर पटकत पकडतच नाहीये. अरे देवा, अबकतो हे ते बकरापेक्षा जास्त लांबड्या मारते. अरे नको बाबा, ह्या पद्धतीने तू पकडूच शकत नाही. माकड चाळे कमी कर आणि कॅमेरा पकड, मी पकडून आणते. नाही तुला हाती लागायची आणि मी पकडून दाखवते. बस खाली तू ज्युनियर मोठी सिनियर चालली लगेच. पळू नकोस, सांगितलं काय माहितीये? माहितीये फक्त तोंडानेच बोलतोय.
ये बाई ये आई कही है तुझा तू बना रहे जागे और ते ताजीला ही पकड़ देना जा आजी ने पकड़ ले जा आता काय पकडशील का आजी कसलं घनमन यार पगाता